हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 13वा अध्याय शिकणार आहोत. क्षेत्रज्ञ विभाग योग. प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपण लगेच चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आता 13वा अध्याय आहे. 13व्या अध्यायाचं नाव क्षेत्रज्ञ विभाग योग. क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, आपण शिकणार आहोत. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही रोज तास दीड तास येऊन भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. त्याचप्रमाणे नरसिंहदेव हे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलं की तुम्ही नेहमी नरसिंह कवच म्हणा किंवा नरसिंह देवाचा मंत्र म्हणा. कारण हे जे भौतिक जग आहे प्रत्येक पावलावर धोका आहे. एव्हरी स्टेप इज अ डेंजर असे श्रील प्रभुपाद म्हणतात. तर इतर कुठल्याही देवदेवतांकडे न जाता तुम्ही नरसिंह देवाच्या शरण जा आणि त्यांना विनंती करा की हे जे भक्ती बीज माझ्या हृदयामध्ये आहे त्या बीजाचं तू रक्षण कर म्हणून. मग त्यांचा मंत्र आहे उग्रम वीरम महाविष्णु ज्वलंतम सर्वतोमुखम नृसिंह भीषणं भद्रम मृत्युर्मृत्युम नमाम्यहम. तर हा मंत्र श्रील प्रभुपाद सांगतात की तुम्ही हा मंत्र म्हणा. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद यांना आपण जिकडनं आहोत तिकडनं दंडवत प्रणाम करूया. जर आपल्याला आपल्यासाठी त्यांनी गीता लिहून ठेवली नसती तर कदाचित हा उपक्रम घडला नसता. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी, प्रेमा माताजी या सर्वांचा सुद्धा खूप मोठा सहभाग आहे. त्यांच्यामुळे हा उपक्रम घडू शकतो. त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. आमचे को होस्ट, ऍडमिन आणि मराठीची टेक्निकल टीम या सर्वांना धन्यवाद. त्यांच्याशिवाय काय मी हा वर्ग घेऊ शकले नसते. तर आता 13वा अध्याय सुरू करण्या अगोदर आता 13वा ते 18वा अध्याय म्हणजे ज्ञान योग आहे. आपण 1 ते 6 अध्याय मध्ये कर्मयोग बघितला, मग 7 ते 12 मध्ये भक्ती योग आणि मग आता ज्ञान योग. तर मग आता कृष्णानी ज्ञान योगावर 6 अध्याय का सांगितलेले आहेत किंवा 6 अध्यायांमध्ये ज्ञान योग
का सांगितलाय? भक्ती योग कृष्णाने सांगितलं की सर्वोच्च योगी जो आहे तो म्हणजे भक्ती योगी आहे. मग भक्ती योगानंतर गीता संपवली का नाही? कारण 11व्या अध्यायात तर अर्जुनाने सांगितलं ना, माझा भ्रम आता नष्ट झालाय, माझा मोह नष्ट झालेला आहे. मग तरी पण कृष्णाने ज्ञान योग का सांगितलाय? कारण आपण भक्ती करतो, पण दुसऱ्या बाजूनी आपण आपली इंद्रिय तृप्ती सुद्धा चालू आहे. म्हणजे आपण दोन्ही करतोय. आपल्याला इंद्रिय तृप्ती पण पाहिजे आणि भक्ती सुद्धा हवी आहे. मग अशा वेळेला काय होतं, जसा तुम्ही बघितला ना सापशिडीचा खेळ असतो, एकदा असं होतं की 99 पर्यंत आपण जातो आणि तिकडे एक साप असतो आणि डायरेक्टली आपण स्लाइड होऊन 2 किंवा 4 या स्थानावर येतो. तर अगदी तसंच जेव्हा आपण या दोन्ही गोष्टी करतोय, भक्ती पण आणि इंद्रियांची तृप्ती पण, आपण कसं होतंय, आपण खाली घसरतोय. जणू काय आपण 10 पावलं पुढे चालतोय पण 7 पावलं पाठीमागे फिरतोय. तर अशा तऱ्हेने आपलं सारखं जी भक्ती आहे ती अशी फ्लिकरिंग आहे, पुढे जातोय पाठी, पुढे पाठी, आणि सारखं पुढे पाठी आपण जात राहिलो तर आपली उन्नती कशी होईल? म्हणून हा ज्ञान योग कृष्ण आपल्याला सांगणार आहे, ज्याने आपली भक्ती स्थिर राहू शकेल. आता विश्वामित्र हे खूप मोठे ज्ञान योगी होते. आता ज्ञान योग झाल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता मला ब्रह्मयोगी व्हायचंय, अष्टांग योगी व्हायचंय. म्हणून ते जंगलात गेले आणि जंगलामध्ये ते ध्यान करत बसले, तप करत बसले. पण 3दा ते खाली पडले. पहिल्यांदा त्रिशंकू त्यांना म्हणाला की मला तुम्ही स्वर्गापर्यंत शिडी बांधून द्या. त्याच्यामुळे ते करता करता त्यांचा तपोबल नष्ट झाला. दुसऱ्या वेळेला ते जेव्हा परत तप करण्यासाठी बसले तेव्हा मेनका नावाची अप्सरा त्यांच्या समोर आली. काम वासना चा उगम झाल्यामुळे त्यांचं परत सगळं तपोबल नष्ट झालं. आणि मग त्याच्यानंतर परत ते जेव्हा तप करायला बसले तेव्हा रंभा नावाची दुसरी अप्सरा आली. आता त्यांच्या लक्षात आलं की मेनका बरोबर त्यांनी काय चूक केली होती. आणि मग त्यांना खूप राग आला आणि त्या रंभाला त्यांनी तिचं एका दगडामध्ये रूपांतर केलं. पण क्रोध आल्यामुळे परत त्यांचा तपोबल नष्ट झाला. तर असं आहे की आता समजा जर तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात जर गाडी घेऊन शहराच्या बाहेर गेला तर तुम्हाला छान पर्वत दिसतात, सगळे हिरवेगार असतात. पण तेच एकदम मे महिन्यात कडक उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही गेला तर काहीही गवत दिसत नाही तुम्हाला. अगदी जो डोंगर आहे, काळा डोंगर तुम्हाला दिसतो. तर आता आपण असं जेव्हा आपल्याला काळा डोंगर दिसतोय तेव्हा आपण असं म्हणू शकू का की या डोंगरावर गवत उगवणारच नाही. ते गवताचं बीज आतमध्ये पाऊस पडला, पाऊस पडायची ते वाटच बघत असतं आणि मग ते अंकुरतं आणि मग छान तुम्हाला हिरवगार गवत दिसतं. तर असंच हे जे ज्ञान योगी असतात किंवा अष्टांग योगी असतात, वरवर आपल्याला काय दिसतंय की यांना कुठलीच वासना नाहीये. हे यांच्यामध्ये पूर्ण वैराग्य आहे. पण असं नसतं. जेव्हा आता या विश्वामित्राच्या समोर ती मेनका आली, रंभा आली, तेव्हा मात्र ती जी त्यांची वासना होती, ज्याप्रमाणे पाऊस पडल्यावर हिरवगार गवत वर येतं त्याचप्रमाणे त्यांची विश्वामित्राची सुद्धा कामवासना वर आली. पण जे कृष्णाच्या प्रेममय भक्ती सेवेमध्ये व्यस्त असतात यांच्या मात्र सर्व वासना ज्या आहेत त्या जळून
जातात, पूर्ण जळून जातात. ते बीज जे आहे ते जळून जातं आणि हृदयामध्ये वैराग्य असतं. ज्याप्रमाणे एखादी सुपीक जमीन असते, त्या जमिनीत कुठलंही बीज टाका, ते छान त्याचं झाड नाहीतर वेल त्याचा तयार होतो. पण ती जमीन जर सुपीक नसलीच, कितीही चांगल्या क्वालिटीचं बीज टाकलं तुम्ही, तरी ते अंकुरणार नाही. अगदी त्याचप्रमाणे जो माणूस कृष्णाची प्रेममय भक्ती सेवेमध्ये व्यस्त असतो, त्याच्या हृदयामध्ये वैराग्य असतं आणि या वैराग्यामुळे ही कुठलीही वासना त्यामध्ये अंकुर घेऊ शकत नाही. कुठलंही बीज, कुठल्याही वासनेचं बीज त्याच्यामध्ये राहू शकत नाही. तर अशा तऱ्हेने कृष्ण आपल्याला अर्जुनाला सांगत आहे की भक्तीला जेव्हा ज्ञानाची जोड असते, तेव्हा ते जे ज्ञान आहे ते ज्ञान न राहता ती भक्तीच होते आणि या ज्ञानाने तुमची भक्ती स्थिर होणार आहे आणि वाढणार आहे. आणि आपल्याला तेच पाहिजे की आपली जी भक्ती आहे, भक्ती बीजाचं भक्ती वृक्ष झालं पाहिजे, ते बीजच राहिलं नाही पाहिजे. तर आता आपल्याला या अध्यायात सांगितलंय की जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहे? खरं तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. 1 ते 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा आहे. शेवटच्या 6 मध्ये ज्ञानाद्वारे ते कसे मिळवायचे याचे वर्णन केले आहे आणि मधले 6 भक्तीचीच चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले आहे की ते वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यू पासून कसे मुक्त करतात. म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानाचे ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी असतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो भक्तीचा एक भाग होतो. बघा, कृष्णाला सुद्धा आपण किती हवे आहोत, म्हणून कृष्ण आपल्याला ज्ञान देतो. ज्या ज्ञानाने आपण या भौतिक जगापासून अलिप्त होऊ, आपल्याला ज्ञानाने वैराग्य येईल आणि ज्ञानाने आपल्याला कृष्णाची प्राप्ती होईल. आता आपण कृष्ण भावना भावित जीवन जगत आहोत, पण जेव्हा आपण ज्ञानाने हे जीवन जगतो, कृष्ण भावना भावित जीवन, तेव्हा आपण खाली पडू शकत नाही, आपण घसरू शकत नाही. पण जर ज्ञान नसेल तर मात्र धोका असतो की आपण घसरू शकतो, आपण खाली पडू शकतो. तर आता हे आपला अध्याय सुरू झालेला आहे प्रश्नांनी. अर्जुनाचे प्रश्न आहेत. कुठले? त्यांनी 6 प्रश्न विचारले. कुठले आहेत ते प्रश्न? प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञानम म्हणजे काय. तर आता प्रकृती म्हणजे काय? तुम्ही आजूबाजूला जो भौतिक निसर्ग बघता त्याला प्रकृती म्हणतात. आपण सुद्धा या प्रकृतीचा आपण एक भाग आहोत. ज्याप्रमाणे पक्षी, पशु, प्राणी, झाड, वृक्ष, वेली हे सुद्धा प्रकृती आहे. आपण सुद्धा या प्रकृतीचा एक भाग आहोत. पुरुष म्हणजे कोण? जो प्रकृतीचा उपभोग घेतो तो पुरुष. क्षेत्र म्हणजे काय? हे जे आपलं शरीर आहे त्याला क्षेत्र म्हटलंय. क्षेत्रज्ञ म्हणजे काय? या शरीरातील निरीक्षक आत्मा, परमात्मा जो आहे त्याला क्षेत्रज्ञ म्हटलंय. म्हणजे जो क्षेत्राला जाणतो पूर्ण तऱ्हेने तो क्षेत्रज्ञ. तर या
हे क्षेत्रामध्ये 2 क्षेत्रज्ञ आहेत, एक म्हणजे जीवात्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा. ज्ञान क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक जेव्हा माणसाला समजतो तेव्हा आपण म्हणतो की त्याला ज्ञान मिळालेलं आहे. आणि ज्ञानम म्हणजे काय? ज्ञानाचे ध्येय. ज्ञानाचं ध्येय म्हणजे काय? परमात्मा प्राप्ती किंवा परमात्म्याला ओळखणे तत्वतः. तर आता आपण ऐकूया. अरुण प्रभूजी तुम्ही आहात ना? अरुण जोशी प्रभूजी तुम्ही अनम्यूट करून आता मी आहे. अनुवाद वाचा. वाचू आता ते? हो हो 13-12 जे आलेले ते वाचू का? हो हो बर. अध्याय 13वा श्लोक 1 व 2. हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती, स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. हरे कृष्ण. नमस्कार. हरे कृष्ण. आता हा श्लोक वाचायचा आणि मग अनुवाद. बर. श्लोक वाचतो. श्लोक अध्याय 13 श्लोक 3. क्षेत्रज्ञांच्या पुन्हा विधी सर्व क्षेत्रेषु भारत क्षेत्रयो ज्ञानं व्यक्त ज्ञानं मतं मम. हे भारता मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज असल्याचे तू जाण, आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय, हे माझे मत आहे. आता जय श्री कृष्ण. आता शरीराला क्षेत्र म्हटलंय आणि मी तुम्हाला सांगितलं हे जे शरीर आहे किंवा क्षेत्र आहे, 2 जण या क्षेत्राला जाणतात. एक म्हणजे जीवात्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा. तर या शरीराबद्दल आपण थोडं जास्त डिटेल मध्ये जाणून घेऊ. आता जो देहभान असतो किंवा जी आपली जाणीव असते, शुद्धी असते, जेव्हा आपण शुद्ध असतो म्हणजे बेशुद्ध आणि शुद्ध असं मी म्हणते, तर तेव्हा आपण 3 स्तरावर आपण म्हणू शकतो की ही जी जो देहभान असतो किंवा ही जी जाणीव असते ही 3 स्तरांवर असते. आता इकडे हा पहिला स्तर दाखवलाय की तो हा माणूस पूर्ण तऱ्हेने जागृत आहे, तो ऑफिसमध्ये काम करतोय, हातामध्ये सिगरेट आहे आणि त्याच्या मैत्रिणीकडे बोलत आहे. तर तो पूर्णपणे जागृत आहे. तेव्हा त्याच्या हृदयात वास करणारा जीवात्मा आणि परमात्मा हे सुद्धा जाणतायत की तो काय काम करतोय आणि कोणाशी बोलतोय, त्याचे विचार पूर्णपणे ते जाणतायत. मग त्याच्यानंतर दुसरा स्तर किंवा दुसरी लेवल हे म्हणजे हलकी झोप जेव्हा या माणसाला आलेली आहे, तेव्हा त्याचं स्थूल शरीर आहे ते काही काम करत नाही, पण त्याचं सूक्ष्म शरीर म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार. आता मन याचा विचार करतय. कुठला विचार करतय? तो त्याच्या मैत्रिणीबद्दल विचार करतोय, त्याच्या ऑफिस मधला बिझनेस जो आहे त्या बिझनेस बद्दल विचार करतोय. म्हणजे जरी स्थूल शरीर झोपलेला असेल तरी सूक्ष्म शरीर हे चालूच राहतं. आता याला आपण स्वप्नावस्था असं म्हणतो. आणि तिसरा जो स्तर आहे यात काय आहे की सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर दोन्हीही झोपलेले, म्हणजे या माणसाला गाढ झोप लागलेली आहे. तेव्हा त्या माणसाला त्याचं देहभान, मी कोण आहे हे अजिबात याची त्याला जाणीव नसते. असं असताना सुद्धा हे जे दोघं जीवात्मा आणि परमात्मा आहे
ते दोघही जागृत असतात आणि शरीरामध्ये काय चाललंय हे त्यांना व्यवस्थित माहित असतं. हे या 3 स्तराच्या पलीकडे जी लेव्हल आहे किंवा जो स्तर आहे त्याला आपण तुर्या अवस्था म्हणतो. आणि तुर्या अवस्था मध्ये मन, शरीर आणि आत्मा हे पूर्ण जागृत अवस्थेत असतात. जागृत अवस्था म्हणजे काय, ते समजतात. मन समजतं की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. म्हणजे तुम्हाला त्या स्तरापर्यंत तुम्ही पोचता की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. याला तुर्या अवस्था म्हणतात. आणि प्रत्येक अवस्थेमध्ये जीवात्मा आणि परमात्मा हे पूर्ण तऱ्हेने आपण काय करतोय, आपल्या मनामध्ये कुठले विचार आहे, आपल्या मनामध्ये कुठल्या वासना आहे, हे सर्व ते जाणतात, जीवात्मा आणि परमात्मा. आता हे सोपं करून सांगायला क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ त्यांनी काय दाखवलंय, एक शेत दाखवलंय आणि एक शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याला फक्त आपलं शेत किती मोठं आहे, त्यात कुठलं धान्य लावलंय, कुठली कुठली झाडं आहेत, हे त्याला सगळं माहित असतं. आणि त्याचबरोबर जो सूर्य आहे, आपण याला जीवात्मा म्हणूया, याला परमात्मा म्हणूया. हा जो सूर्य आहे याला सुद्धा या शेतात कुठे काय आहे हे सगळं माहित असतं. पण या शेतकऱ्याला फक्त त्याच्या शेताबद्दल माहिती असते. परंतु सूर्य जो आहे, या पृथ्वीवर जितकी शेत आहेत त्या सर्व शेतांमध्ये काय काय उगवलंय, कुठली झाडं आहेत, शेत किती मोठं आहे हे सूर्याला माहित असतं. म्हणजे जणू काही सूर्य हा परमात्मा आहे, हा जीवात्मा आहे. जीवात्माला त्याच्या शरीरात काय चाललंय इतकंच माहिती असतं. आता माझं पोट दुखतंय, माझं डोकं दुखतंय, त्या जीवात्म्याला माहित असतं. पण शेजारी बसलेला माणूस जरी त्याचं डोकं दुखत असेल तरी या दुसरा जो माणूस आहे त्याला समजणार नाही त्याच्या पोटात दुखतंय किंवा त्याचं डोकं दुखतंय, हे त्याला अजिबात समजणार नाही. पण जो परमात्मा आहे त्याला मात्र प्रत्येक शरीरामध्ये काय चाललंय हे व्यवस्थित समजतं. तर जो जीवात्मा आहे तो आपण म्हणू शकतो की तो लिमिटेड आहे, त्याला लिमिटेड माहिती असते. पण जो परमात्मा आहे तो कसा आहे, त्याला सर्वाची माहिती असते. म्हणजे सुपरनोवर सर्व काही त्याला माहित असतं. हरे कृष्णा. अरुण प्रभुजी बोला, वाचा. अरुण प्रभुजी नाही आहेत का? बरं, मी वाचते. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथामध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. आता जे आत्मज्ञान आहे किंवा जे परमात्म्याचं ज्ञान आहे, तर हे जे ज्ञान आहे हे सर्व विविध वैदिक ग्रंथांमध्ये, उपनिषदांमध्ये ऋषी मुनींनी हे लिहून ठेवलेलं आहे. श्रील प्रभुपाद म्हणतात की इस्कॉन इज नॉट अ सोसायटी ऑफ ओपिनियन्स. ते म्हणतात आम्ही जे काय शिकवतो त्यासाठी प्रमाण देतो,
एव्हिडन्स देतो, शास्त्रात कुठे आलेला आहे ते सुद्धा तो श्लोक आणि त्याचा जो अर्थ आहे तो आम्ही व्यवस्थित सांगतो. म्हणजे इस्कॉन मध्ये जे काय तुम्हाला ज्ञान देतात त्याचा आधार शास्त्र आहे, स्वतःचे ओपिनियन्स देत नाही. आता कृष्ण आपल्याला इकडे स्वतःहून सांगतोय की हे जे आत्म्याचं जे ज्ञान आहे हे विविध ग्रंथांमध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे आणि ते सुद्धा कसं कारण परिणामांसहित. कारण परिणामांसहित म्हणजे काय, आता इकडे बघा त्यांनी स्लाइड मध्ये व्यासदेव दाखवलेले आहे. त्यांनी सगळी 18 पुराण उपनिषद ही सगळी लिहिलेली आहे, पण कशी लिहिलेली आहे, अनालिसिस करून लिहिलेली आहे, आंधळेपणाने काही लिहिलं नाही. आता कारण आणि परिणाम, आता एक लक्षात ठेवा की जे कारण आहे ते नेहमी परिणामात दिसतं. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगेन की आता माझ्याकडे एक लाकडी टेबल आहे. आता हे जे टेबल आहे हे कुठल्या तरी झाडाचं लाकूड कापलं, फांदी कापली आणि मग ते टेबल बनवलं गेलं. तर त्या टेबलामध्ये टेबल हे परिणाम झालं आणि ते झाड किंवा झाडाचं लाकूड हे कारण होतं. तर परिणामामध्ये टेबलामध्ये कारण उपस्थित आहे, म्हणजे झाड किंवा त्या झाडाचं लाकूड त्या टेबलामध्ये उपस्थित आहे. अगदी त्याचप्रमाणे की एखादा पिता असतो तो कारण असतो आणि त्याचा मुलगा असतो तो परिणाम असतो. तर त्या मुलामध्ये त्याचे पिता असतात, म्हणजे आपण असं म्हणू की त्या मुलाचा जो DNA असतो त्यामध्ये त्याच्या वडिलांचा DNA सुद्धा असतो. तर परिणामामध्ये कारण असतो आणि आपल्याला सर्वांना माहितीये की आपल्या सर्वांचा उगम हा कृष्ण आहे. त्याच्यामुळे परिणामामध्ये म्हणजे आपल्यामध्ये सर्वांमध्ये सर्वांच्या हृदयामध्ये कृष्ण हा स्थित आहे. तर असं करून इकडे कृष्ण आपल्याला सांगत आहे की हे जे ज्ञान आहे हे उगीच आंधळेपणाने लिहिलेलं नाहीये, त्याचा अनालिसिस करून हे जे ऋषी मुनी आहेत त्यांनी हे आत्मज्ञान प्रस्तुत केले आहे. तर आपण आता आपल्या शरीराबद्दल म्हणजे क्षेत्र जे आहे त्याच्याबद्दल जास्त जाणून घेऊया. आता बघा, जे आपल्याला स्थूल शरीर आपल्याला दिसतं, हे जे स्थूल शरीर आहे ते आपण निरोगी ठेवायला किंवा चांगलं आरोग्य ठेवण्यासाठी आपण काय करतो, आपण चांगला एक्सरसाइज करतो. सकाळी कोणी फिरायला जातात, कोणी पोहायला जातात, कोणी जॉगिंग, जिम, निरनिराळे एक्सरसाइजेस करून आणि चांगलं खाऊन बॅलन्स डाएट, फळं पालेभाज्या खाऊन आपलं शरीर जे आहे ते पूर्ण तऱ्हेने निरोगी ठेवतात. तर आता आपल्याला फक्त आपलं स्थूल शरीर माहितीये, मेडिकल सायन्स फक्त स्थूलापर्यंत जातं, पण जेव्हा आपण शास्त्र वाचतो तेव्हा आपल्याला असं समजतं की खरं म्हटलं तर आपली 5 शरीर आहेत, 5 बरं का. पहिलं सर्वात जे स्थूल शरीर आहे त्याला अन्नमय कोश आपण म्हणतो, किंवा आपला जो आत्मा आहे त्या आत्माला 5 आवरण आहेत, त्या आवरणांना कोश म्हटलंय. आता पहिला जे तुम्हाला शरीर आरशामध्ये दिसतं जे स्थूल शरीर त्याला अन्नमय कोश म्हणतात. आता या अन्नमय कोशाच्या आतमध्ये प्राणमय कोश असतो, त्याच्या आतमध्ये ज्ञानमय कोश असतो आणि हे स्थूल आहे याच्यापेक्षा सूक्ष्म प्राणमय शरीर आहे, प्राणमय शरीरापेक्षा सूक्ष्म ज्ञानमय आहे, ज्ञानमयापेक्षा
सूक्ष्म विज्ञानमय आहे आणि सर्वात सूक्ष्म शरीर जे आहे ते आनंदमय कोश आहे. आता तुम्हाला जर तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर फक्त अन्नमय कोशावर तुम्ही जे काय एक्सरसाइज करता किंवा बॅलन्स डाएट खाता ते नाही चालणार. ही पाची शरीर जेव्हा निरोगी राहतात तेव्हा त्याचा परिणाम तुम्हाला ओव्हरऑल तुमच्या शरीरावर दिसेल. तर आता आपण जरा जाणून घेऊया प्रत्येक कोश आपण कसा निरोगी ठेवायचा आणि थोडं जास्त या कोशांबद्दल. आता अन्नमय कोश. अन्नमय कोश हा सर्वांमध्ये पूर्ण विकसित झालेला असतो, पण काही जणांमध्ये असं असतं की अन्न हे सर्वात सुप्रीम आहे, अन्न हे सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणजे तुम्ही हे बघा, प्राणी बघा, झाडं बघा किंवा अगदी नवीन जन्मलेलं मूल, नवजात बाळ जे असतं ना, या सर्वांना फक्त त्यांचा जो साक्षात्कार असतो तो अन्नापर्यंत असतो. त्यांना अन्न मिळालं, ते लहान बाळ बघा अन्न घेतल्यानंतर ते आनंदी असतं आणि भूक लागली की जोरात रडायला लागतं. तर त्यांचा फक्त अन्नमय कोश हाच विकसित झाला असतो. बघा, नवीन बाळ असतं किंवा झाड असतं, आता समजा जर कुऱ्हाड घेऊन झाडाला मारायला गेलं तर झाडाला ते समजत नाही म्हणून, किंवा लहान बाळाला सुद्धा ते समजत नाही. त्यांचं जे रिअलायझेशन असतं ते फक्त अन्नमय कोशामध्ये असतं. आता हे जे प्रत्येक कोश आहे हे एकमेकांमध्ये असे बसलेले आहे, ज्याप्रमाणे आपण आपल्या हातावर एखादा ग्लव्ह घालू आणि तो कसा अगदी बरोबर आपल्या हाताला बसेल, अगदी त्याचप्रमाणे ही शरीर एकाच्या आत अशी त्यांची रचना केलेली असते. मग प्राणमय कोश. प्राणमय कोश म्हणजे 5 वायूंनी तो बनलेला असतो. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. आणि त्याच्यामध्ये कुठला साक्षात्कार किंवा रिअलायझेशन असतं की मी जिवंत आहे किंवा मी सजीव आहे. हे जे रिअलायझेशन असतं ते या प्राणमय कोशामध्ये असतं. त्याच्यामुळे एखाद्या हरणाच्या पाठीमागे वाघ जेव्हा लागतो ते हरण जोरात पळायला लागतं आपला जीव वाचवण्यासाठी. म्हणजे हे जे प्राणमय कोश असतं त्याच्यामध्ये सुरक्षा जी असते तिथपर्यंत रिअलायझेशन पोचलेलं असतं, अन्नाचं असतं. आणि आता आपलं शरीर आपण वाचवायचं, त्याचं रक्षण करायचं, इथपर्यंत त्यांचा रिअलायझेशन किंवा साक्षात्कार पोचलेला असतो. आता प्राणमय कोशात असणारी लोक कशी असतात, ते नेहमी कॉम्पिटिशन मध्ये असतात. प्रत्येक जणांना, आता एखादा खूप बिझनेसमॅन असेल त्याला पूर्ण मार्केट वर तो म्हणतो माझा अधिकार पाहिजे, हा जो बिझनेस आहे या बिझनेसचा डॉन मी पाहिजे. तर अशा तऱ्हेने ते खूप पैशाच्या पाठी असतात. तुम्ही बघा पॉलिटिशियन्स, त्यांच्याकडे 9 10 फ्लॅट्स असतात. तर हे कुठे असतात, प्राणमय कोशामध्ये. सिक्युरिटी जी असते ना, ते सिक्युरिटी पर्यंतच त्यांचा विचार जाऊ शकतो, पुढे तो जाऊ शकत नाही. आता प्राणमय कोश हा जर कोश तुम्हाला चांगला ठेवायचा असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, प्राणायाम केला पाहिजे. तुम्ही शुद्ध हवेमध्ये राहिलं पाहिजे. जिकडे खूप प्रदूषण आहे तिकडे राहून उपयोग नाही. चांगला सूर्यप्रकाश घेतला पाहिजे. अशा तऱ्हेने हे प्राणमय कोश जे आहे ते छान निरोगी राहतं. आणि जेव्हा हे जे सगळे सूक्ष्म आहेत, प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय, या सगळ्यांचा परिणाम अन्नमय कोशावर दिसू लागतो. तर प्राणमय कोश जो आहे तो अन्नमय कोशापेक्षा सूक्ष्म असतो. आणि तो ऑपरेट कसा करतो, पहिल्या तुम्ही श्वास घेता आणि शेवटच्या
श्वासापर्यंत प्राणमय कोश ऑपरेशनल असतो. ज्या दिवशी तो ऑपरेशनल नसतो किंवा प्राण आपण श्वास घ्यायचा आपण बंद करतो, त्याच वेळेला डॉक्टर डिक्लेअर करतात ही इज डेड किंवा ही इज नो मोर. अशा तऱ्हेने हा प्राणमय कोश पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत असतो. आणि मी तुम्हाला ते सगळे 5 वायू सांगितले, व्यान, उदान, समान, अपान वगैरे. तर हे प्रत्येक जे वायू आहे हे आपली पचन क्रिया, आपलं जे श्वास उश्वास सर्क्युलेशन आहे किंवा ज्या कुठल्या बायोलॉजिकल प्रोसेसेस आहेत त्या प्रोसेसेस मध्ये हे जे वायू आहेत त्यांच्यामुळे हे सगळे आतमध्ये आपली पचन क्रिया आणि सगळं जे काय चालू आहे, पंपिंग, आपल्या हृदयाचं जे पंपिंग आहे ते सर्व या वायूंमुळे चालू आहे. तर आता त्याच्याही पेक्षा सूक्ष्म म्हणजे ज्ञानमय कोश किंवा मनोमय कोश. ज्ञानमय कोश म्हणजे आपली मेंटल बॉडी. आपली मेंटल बॉडी म्हणजे काय, आपण जे काय विचार करतो ती आपली मेंटल बॉडी होते. आणि म्हणून असं म्हणतात ना की जर तुम्ही तुमचे विचार खूप चांगले ठेवले की तुमचं आरोग्यही चांगलं राहतं. आता विचार चांगले ठेवले की बघा जितकं सूक्ष्म शरीर आहे तितका तुमचा आरोग्यावर इफेक्ट पडतो. चांगले विचार ठेवले तब्येत सुद्धा चांगली राहते. आता एक छोटं उदाहरण देते की कसा तो इफेक्ट होतो. आता ज्ञानमय किंवा मनोमय कोश, एखादा माणूस खूप रागीट असेल मग काय होतं, लगेच तुम्ही रागीट माणसाचा श्वास उश्वास बघितला तर तो खूप रॅपिड असतो आणि अनेक वर्ष असं चालू राहिलं मग अन्नमय कोशावर त्याचा परिणाम दिसतो. आपल्याला दिसतो की या माणसाला बीपी आहे किंवा त्याचं जे हृदय आहे त्याचं फंक्शनिंग इतकं चांगलं नाहीये. म्हणजे तुम्हाला तुमचे विचार चांगले नसतील, राग करायची सवय असेल, तुम्हाला बीपी होतो, स्थूल शरीरामध्ये तो परिणाम आपल्याला दिसून येतो. मग या शरीराला जर तुम्हाला निरोगी ठेवायचं असेल तर काय करायला पाहिजे, मंत्राचा जप केला पाहिजे, तुम्ही कृष्ण कथा ऐकली पाहिजे आणि चांगल्या गोष्टींचं वाचन केलं पाहिजे. अशा तऱ्हेने हा मनाचा आहार होतो आणि मन कसं होतं, शांत होतं, मनामध्ये चांगले विचार राहतात. आता समजा जर तुम्ही तुमच्या मेंटल बॉडीला रोज आहार दिला, तुम्ही सिनेमा बघितले, व्हायलन्स बघितला, तुम्ही व्हायलंट पुस्तकं वाचली जिकडे खूप खून आहे अशी असं जर मेंटल बॉडीला तुम्ही स्टिम्युलेशन दिलं तर काय होतं, ती सवय होते. मग हे ॲग्रेशन किंवा हा जो हिंसाचार आहे, व्हायलन्स आहे, हा जर दिला गेला नाही तर मात्र तो व्यक्ती काय होतो, ॲजिटेट होतो. आणि ॲजिटेट तर होतोच आणि तो दुसऱ्यांचं जे सफरिंग आहे, दुसऱ्यांचं जे दुःख आहे त्याकडे तो इनसेन्सिटिव्ह होतो. त्याला त्याच्यामध्ये दया माया काही येत नाही. त्याच्यामुळे या मेंटल बॉडीचं आयडियल डाएट किंवा बॅलन्स डाएट म्हणजे काय आहे की रोज प्रत्याहार आपण केलाच पाहिजे. प्रत्याहार म्हणजे प्रति अधिक आहार. प्रति म्हणजे विड्रॉवल ऑफ सेन्सेस, म्हणजे इंद्रिय जी आहे ती तुम्ही मागे घेता. आता आहार म्हणजे फक्त तोंडानी नाही, काय बघतो, काय ऐकतो, कोणाबरोबर संग करतो, हा सगळा मनाचा आहार होतो. तर त्यासाठी रोज प्रत्याहार आपण केला पाहिजे. आपली इंद्रिय जी आहे ती आवरून घेतली पाहिजे आणि आपण एका छान एन्व्हायरमेंट मध्ये की जिकडे कोणी भांडत नाहीये, राग करत नाहीये, अशा
ठिकाणी जेव्हा आपण राहतो तेव्हा हा जो मनोमय कोश आहे हा छान तऱ्हेने विकसित होतो. आता त्याच्याही वर आता जे मनोमय कोशामध्ये असतात लोक ते काय करतात, त्यांना त्यांचं मन जे आहे ते चांगल्या वाचनामध्ये गुंतवतात किंवा ते शास्त्रीय संगीत ऐकतात. हा मनोमय कोश झाला. त्या मनोमय कोशाच्या वर विज्ञानमय कोश असतो. विज्ञान म्हणजे पॉवर ऑफ जजमेंट, सत्सद विवेक बुद्धी किंवा ऍप्लिकेशन ऑफ नॉलेज, की तुम्ही त्या मिळालेल्या ज्ञानाचं आचरण करू शकता की नाही हे तुमची बुद्धी ठरवते. तर विज्ञानमय कोश म्हणजे तुमची बुद्धी किती सबळ आहे हे तुम्हाला समजतं. आता या विज्ञानमय कोश जिकडे ज्या लोकांचा विज्ञानमय कोश विकसित झालेला नाहीये किंवा अगदी दुर्बळ आहे, तर हे आपल्याला कसं समजतं की हा माणूस जिद्दी नसतो, त्याला कुठलेही डिसिजन्स घेता येत नाही, काय चूक आहे काय बरोबर आहे हे तो ओळखू शकत नाही, म्हणजे त्याच्या बुद्धीमध्ये बळ नसतं. तर हा झाला विज्ञानमय कोश. आणि विज्ञानमय कोश म्हणजे जर तुम्हाला तो खूप स्ट्रॉंग करायचा असेल, तुमची बुद्धी चांगली करायची असेल, तर मग तुम्ही काय करायला पाहिजे, भगवद्गीता रोज वाचली पाहिजे, भागवतम वाचली पाहिजे, चांगला जे प्रगत भक्त आहेत त्यांचा संग केला पाहिजे. आणि असं केल्याने बुद्धी जी आहे ती मनाला कंट्रोल करते आणि मन इंद्रियांना कंट्रोल करतं आणि मग तुम्हाला क्लॅरिटी किंवा तुमचा जो थॉट प्रोसेस आहे त्याच्यामध्ये क्लॅरिटी येते. आणि शेवटचा जो कोश आहे तो आनंदमय कोश आहे. हा जो आनंदमय कोश आहे हा आपल्या सर्वांमध्ये विकसित नाही, विकसित अजिबात नाहीये. आणि या अन्नमय कोशापर्यंत आपलं रिअलायझेशन पोचलं आनंदमय कोशापर्यंत, मग काय होतं, आपल्याला तिकडनं आनंदाचा प्रवाह वाहू लागतो आणि आपण नेहमी कसे असतो, आनंदी सुखी समाधानी असे असतो. मग आनंदमय कोश जागृत करण्यासाठी किंवा त्याचं आरोग्य राखण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, तुम्हाला खूप सेवा केली पाहिजे, तुमच्या गुरूंची केली पाहिजे, इतर भक्तांची सेवा केली पाहिजे, तुम्ही भक्ती योग केला पाहिजे. आणि असं केल्याने हा जो आनंदमय कोश आहे हा विकसित होऊ लागतो. तर आता आपण बघितलं हे जे 5 कोश आहेत हे पाचीच्या पाची कोश जेव्हा तुम्ही निरोगी ठेवता तेव्हा मात्र तुमच्या अन्नमय कोशावर ते दिसून येतं आणि तुमची तब्येत एकदम उत्तम राहते. अरुण प्रभूजी, वाचता का? अध्याय 13 श्लोक 6 आणि 7. पंचमहाभूते मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा द्वेष, सुख दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षिप्ताने क्षेत्र असे म्हटले जाते. आता मी तुम्हाला सांगितलं क्षेत्र म्हणजे, मी तुम्हाला आपल्या शरीराबद्दल थोडं सांगितलं, आपला देहभान कसा असतो, मग त्याच्यानंतर 5 आवरण किंवा ती 5 कोश जे आहेत आणि त्याच्या आतमध्ये आपला आत्मा आहे हे सांगितलं. मग त्याच्यानंतर क्षेत्र हे कशाचं बनलेलं आहे, तर इकडे त्यांनी सांगितलंय हे जे क्षेत्र आहे हे 24 तत्वांचं बनले. ती 24 तत्वे कुठली, आता हे तुम्ही सगळ्याचं कॅल्क्युलेशन केलं की तुम्हाला आकडा 24 येईल. पंचमहाभूते झाली, मग मिथ्या अहंकार झाला, मग बुद्धी झाली, मग अव्यक्त.
अव्यक्त म्हणजे 3 गुण, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, पण त्या तिघांनाही मिळून एकच धरलेलं आहे अव्यक्त. मग 10 इंद्रिये. 10 इंद्रिये कोणकोणती? 5 कर्मेंद्रिय झाली आणि 5 ज्ञानेंद्रिय झाली. 5 ज्ञानेंद्रिय म्हणजे ज्या इंद्रियातून आपण ज्ञान घेतो, जसं डोळे, नाक, स्पर्श, कान आणि जिव्हा. आणि 5 कर्मेंद्रिय कुठली झाली? तुमचे हात, तुमचे पाय, तुमचे व्होकल कॉर्ड्स, गुदद्वार आणि जनेंद्रिय, ही 5 कर्मेंद्रिय झाली. आणि त्याच्यानंतर जे 5 इंद्रियांचे विषय आहेत ते सुद्धा धरलेले आहेत. कारण आता बघा, मी तुम्हाला पहिली स्लाइड दाखवली, त्यात तो जो माणूस होता तो त्याच्या मैत्रिणीकडे बोलत होता. मग तो झोपला. झोपल्यावर सुद्धा विचार त्या मैत्रिणीचा चालूच होता ना, स्वप्नामध्ये ती दिसत होती त्याला त्याची मैत्रीण. तर हा जो इंद्रियांचा विषय आहे किंवा त्याची ती मैत्रीण कुठेही बाहेर राहत नाहीये, तर त्याच्या मनातच राहते. तर हे जे 5 इंद्रियांचे विषय आहेत हे सुद्धा याच्यामध्ये घेतलेले आहे. आणि शेवटचं म्हणजे मन. तर जेव्हा तुम्ही या गोष्टींचं कॅल्क्युलेशन कराल तेव्हा तुम्हाला 24 हा आकडा येईल. या 24 तत्वांचं आपलं शरीर बनलेलं असतं. आणि हे जे आहे शरीराचं जे अनालिसिस आहे किंवा अनालिटिकल स्टडी जे आहे त्याला सांख्य म्हणतात, बरं का. सांख्य योग असं म्हणतात. आणि ही जी 24 तत्व आहे त्यांच्या कॉम्बिनेशन परम्युटेशननी वेगवेगळे भाव उत्पन्न होतात. आनंद, दुःख, द्वेष असे निरनिराळे असंख्य भाव निर्माण होतात. तर आता क्षेत्राबद्दल आपण ऐकलं. आता ही जी 24 तत्व आहेत या तत्वांनी आपल्या आत्म्याला बांधलेलं आहे. जणू काही हे जे शरीर आहे ना, हे आत्म्यासाठी एक पिंजरा आहे, एक कारागृह आहे. ज्या कारागृहातून तो आत्मा इच्छा करतो की मला बाहेर जायचंय. पण तुरुंगातून जर बाहेर जायचंय आत्म्याला तर त्याला काय करावं लागणार ते आता आपण ऐकूया. अरुण जोशी. हो, म्हणतो. श्लोक 8 ते 12. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म मृत्यू, जरा व्याधी इत्यादी मधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादी पासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टीमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. नमस्कार माताजी. हरे कृष्ण. तर हरे कृष्ण आता माताजी. जर आपल्याला सांगितलं, जर आपल्याला या कारागृहातून बाहेर पडायचंय, मग आपल्याला कुठले गुण आले आपण आत्मसात केले पाहिजे? हे सगळे गुण. पहिलाच गुण नम्रता. आता या सगळ्या गुणांवर एक एक तास आपल्याला बोलायला येतं, पण आता वेळ नाहीये त्याच्यामुळे आपण बोलू शकत नाही. अहिंसा बद्दल मी बोलते. अहिंसा म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं अहिंसा म्हणजे काय? सांगा बरं तुम्ही. बोला, कोणाला सांगायचं? अहिंसा म्हणजे काया वाचा मनाने दुसऱ्याचा नाश होईल, दुसऱ्याचं दुःख होईल, दुसऱ्याला काही त्रास होईल अशा रीतीने न वागणे, याचा अर्थ बरोबर आहे,
बरोबर आहे. तसेच आपण असं म्हणतो की दुसऱ्याला मारू नये, कोणाची हत्या करू नये, कोणाला दुखेल बोचेल असं बोलू नये. तर याला आपण हे म्हणतो की अहिंसा म्हणतो. आणि हिंसा म्हणजे जाळपोळ करायची, मारामारी करायची, याला आपण हिंसा, हे कुठेतरी आपण आपल्या मनामध्ये हे अगदी फिक्स झालेला आहे हा कॉन्सेप्ट. पण आपल्याला शास्त्र काय सांगतं? शास्त्र आपल्याला आणि खोलवर जाऊन सांगतं. शास्त्र आपल्याला सांगतं की जेव्हा तुम्ही तुमच्या आत्म्याला कृष्ण भावना देत नाहीये, कृष्ण भावना भावी जीवन देत नाहीये, तेव्हा मात्र तुम्ही हिंसा करताय तुमच्या आत्म्यावर. इतर आता तुम्हाला माहितीये शेजारी पाजारी काही माणसं आहे आणि त्यांना कृष्णाबद्दल काहीच माहित नाहीये. आता तुम्हाला कृष्णाचं ज्ञान आहे, तुम्हाला सगळं माहितीये, पण त्यांना तुम्ही सांगत नाहीये की तुम्ही कृष्ण भावना भावी जीवन का जगायचं, म्हणजे तुम्ही त्यांच्यावर हिंसा करतायत असं आपल्याला सांगतात. आणि इतकं की ईशोपनिषद मध्ये अशी जो हिंसा करतो, जो आपल्या आत्म्याला कृष्ण भावना देत नाही, त्याला आत्मा हा म्हटलेला आहे, किलर ऑफ द सोल. म्हणजे इतकं खोलवर जाऊन आपल्याला शास्त्र काय सांगतात, हिंसा म्हणजे काय, अहिंसा म्हणजे काय, इतकंच काय की तुम्ही कृष्ण भावना भावी जीवन जगत असाल, पण तुमच्यामध्ये सिरियसनेस नसेल किंवा ती दृढता नसेल, कमिटमेंट नसेल, तेव्हा सुद्धा तो माणूस आहे तो आपल्या आत्म्यावर हिंसा करत असतो. आत्म्याला एकच गोष्ट माहिती असते, काय, कृष्ण. आणि त्याला कृष्णाकडे जायचं असतं. आणि जेव्हा आपण त्याला जाणं थांबवतो, तेव्हा आपण आपल्या आत्म्यावर हिंसा करत असतो. आता हे सगळं जेव्हा तुम्हाला PDF याची शेअर करेन, तेव्हा तुम्ही प्रत्येक हे नीट वाचा, प्रत्येकाचा अर्थ काय येते. हरे कृष्ण. अरुण प्रभूजी. हो म्हणतो. अध्याय 13 श्लोक 13वा. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो. जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. म्हणजे ज्ञेय म्हणजे काय, ज्ञानाचा ध्येय म्हणजे ज्ञेय. आता ज्ञानाचा ध्येय म्हणजे काय, परमात्मा, त्याला जाणणे, याला ज्ञेय म्हटलंय. आता आपल्या या मानवी जे आपलं शरीर आहे किंवा आपण आपल्या आयुष्याचं ध्येय काय असला पाहिजे की मला कृष्णाकडे जायचंय, कृष्ण प्राप्ती, मला आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे. तर हे हा जो ध्येय आहे, हा ध्येय आपल्याला, आपण ध्येय ठेवला, आपण कुठला तरी ध्येय ठेवला पाहिजे. ठेवला नाही तर निश्चित आपल्याला त्याची प्राप्ती होऊ शकणार नाही. आता परमात्म्याबद्दल आपण ऐकूया. प्रभूजी. म्हणतो सर्वेंद्रिय गुणाभासं सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तं सर्वभृत्यैव निर्गुणं गुणभोक्तृ. श्लोक 15वा. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरीही अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी सुद्धा आहे. आता याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. परमात्मा कोण आहे, सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही इंद्रिया रहित आहे. मग ही गोष्ट तुम्ही कशी समजू शकाल? असं आहे का की कृष्णाला इंद्रियच नाहीये, त्याला डोळेच नाहीयेत, कानच नाहीये, जिव्हाच नाहीये, नाक नाहीये, असं आहे का? नाही, असं नाही. याचा अर्थ काय आहे
की त्याचे सुद्धा, कृष्णाची सुद्धा इंद्रिय आहेत, डोळे आहेत, 2 कान आहेत, नाक आहे, जिव्हा आहे, परंतु त्याची इंद्रिय दिव्य आहेत, आपली इंद्रिय भौतिक आहे. त्याची इंद्रिय अनलिमिटेड पॉवर आहे, आपली इंद्रियांची पॉवर लिमिटेड आहे, मर्यादित आहे. त्याचा एक इंद्रिय बाकीच्या सर्व इंद्रियांचं काम करू शकतं. आता आपण खाताना आपण तोंडाने खातो, त्याच्यामध्ये आपली जिव्हा जी आहे ती आपण वापरतो, पण कृष्णाला तसं नसतं, तो डोळ्यांनी सुद्धा खाऊ शकतो. म्हणून जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा इतक्या पटकन कृष्ण ते ग्रहण करतो आणि परत जे काय आपण दिलेलं तो आपल्याला सुद्धा परत देतो. ते इतकं क्षणार्धात होतं की, आणि आपली जी इंद्रिय आहे ती मर्यादित असल्यामुळे आपल्याला ते कळत नाही. आपण असं समजतो की नैवेद्य दाखवायचा म्हणून आपण दाखवतो. मी तुम्हाला सांगितलं ना नामनिष्ठ प्रभूजी काय म्हणतात, आपल्याला काय वाटतं, आपण सजीव आहे आणि कृष्णाचा अर्चमित्र आहे तो मात्र निर्जीव आहे. तर असं हे जर समजायचं असेल, इंद्रियारहित म्हणजे त्याची भौतिक इंद्रिय नाहीये, त्याची सर्व इंद्रिय दिव्य आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे, तो सर्व जीवांचा पालन करताय, पण तो पर्सनली कुठे स्थित आहे, तो कृष्ण गोलोक वृंदावन सोडतच नाही. तो आपलं पालन पोषण कसं करतो, त्याचे जे विविध एजंट्स आहेत, म्हणजे उदाहरणार्थ जे सूर्यदेव, जलदेवता, मरुदेव, हे जे सगळे आहेत ते ऊन, पाऊस, वारा या सगळ्याची काळजी घेतात आणि त्याच्यामुळे आपल्याला अन्न मिळतं. पण कृष्ण कुठे आहे, कृष्ण गोलोक वृंदावनातच आहे. तरी देखील यांच्याद्वारे तो आपलं पालन पोषण करतोय. तर याला म्हणतात तो पालन करता आहे तरी तो अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर तो प्राकृतिक गुणांचा स्वामी सुद्धा आहे. म्हणजे एक आपण म्हणूया एक राज्य आहे आणि त्याचा राजा आहे आणि त्या राज्यामध्ये एक कारागृह आहे आणि त्या राजानी सगळे नियम केलेले आहेत, जे कैदी आहेत त्यांच्यासाठी नियम केलेले आहेत. म्हणजे त्या राजानी नियम केले तरी तो राजा काही त्या तुरुंगामध्ये जाऊन राहत नाही, तो नियमाने कधीच बद्ध होत नाही. राजा हा राजाच राहतो. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण जो आहे तो या 3 गुणांनी कधीच बद्ध होत नाही. तो या 3 गुणांच्या पलीकडे आहे, तो या 3 गुणांचा स्वामी आहे. हरे कृष्ण. एक मिनिट. अरुण प्रभूजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. मंत्र ना पुढचा म्हणतो. अध्याय 13 श्लोक 16. बहिरंतस्य भूतानां अचरमेव च सूक्ष्मत्वात् तद्विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. म्हणजे कृष्ण कुठे आहे, कृष्ण गोलोक वृंदावनामध्ये खूप खूप लांब आहे, आपल्यापेक्षा खूप लांब आहे, पण त्याच वेळेला तो आपल्या अगदी जवळ आहे, तो आपल्या हृदयातच आहे, आपल्या मध्ये कृष्ण आहे, पण आपण त्याला या भौतिक इंद्रियाने बघू शकत नाही. भौतिकाने तुम्ही भौतिक बघू शकता, भौतिकाने दिव्य गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकत नाही. तर इकडे त्यांनी पुढच्या स्लाइड मध्ये त्यांनी एक उदाहरण दिलंय. हरे कृष्ण. हे वाचता? हो वाचतो, पण माझ्याकडे ते आता वाचतो. परमसत्य हे सर्व चराचर आणि प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या
किंवा जाणण्याच्या ग्रहणशक्ती पलीकडचे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. म्हणजे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे बघा, कृष्ण हा इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की अश्वत्थामानी ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे आणि उत्तरा प्रार्थना करते कृष्णाला की तू माझ्या बाळाचं रक्षण कर, माझ्या गर्भाचं रक्षण कर. त्यावेळेला कृष्ण हा परीक्षित महाराजांच्या हृदयात जरी स्थित असेल तरी तो हृदयातून बाहेर आला आणि या इकडे हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे, तरी देखील तो बाहेर आला आणि या गर्भाचं रक्षण केलं. आणि बाहेर आल्यावर परीक्षित महाराजांनी कृष्णाला बघितलं होतं. मग जन्म झाल्यानंतर परीक्षित महाराज सारखे इकडे तिकडे सगळीकडे बघत होते की तो बघितलेला खूप सुंदर जो एक पुरुष होता तो कुठे दिसतोय का मला, कुठे दिसतोय का मला, इतकं आकर्षण त्याला झालं होतं की तो सारखा बघत होता. म्हणून त्याचं नाव परीक्षित असं ठेवलं की जो एकसारखं परीक्षण करत आहे. हरे कृष्ण. अरुण प्रभूजी. हो, म्हणतो 13.16 सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तोच ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण माताजी. हा, ज्या सर्व प्रकाशमान वस्तू आहेत, उदाहरणार्थ सूर्य, चंद्र, या सर्वांचा उगम कोण आहे? या सर्वांचा उगम कृष्ण आहे. सायंटिस्ट काय म्हणतात, हायड्रोजन, हिलियम किंवा न्यूक्लिअर रिॲक्शन चालू असल्यामुळे प्रचंड तेज सूर्यामध्ये उत्पन्न होतं. आता ही जी रिॲक्शन चालू असेल, न्यूक्लिअर रिॲक्शन, हायड्रोजन, हिलियम, हे ज्या रिॲक्शन चालू असतील त्या चालू कोण करतं? कृष्ण करतो. म्हणून ते तेज उत्पन्न होतं. तर कृष्ण या तेजाचा उगम आहे. आणि आपल्याला सुद्धा जे दिसतं हे कशामुळे दिसतं? या प्रकाशामुळे दिसतं. अंधारात बघा, तुम्हाला दिसू शकतं का? काही तुम्ही बघू शकणार नाही. ट्यूबलाईट लावावी लागते. तर आपल्या दृष्टीचा उगम सुद्धा कृष्ण आहे. हरे कृष्ण. अरुण प्रभूजी. वाचता का? अरुण प्रभूजी. हो, मला 13.18 दिसतोय, फक्त त्याच्या पुढचं दिसत नाहीये. 13.19 दिसत नाहीये? नाही. ओके, इतरांना दिसतंय का? अनम्यूट करून सांगा. हा, दिसतंय. बरं, चालेल. मग मी वाचते. अशा प्रकारे क्रिया कल्पांचे क्षेत्र, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. म्हणजे जेव्हा आपण समजतो, आपल्याला ज्ञान मिळतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. मी कोणाचा आहे? मी कृष्णाचा आहे. जेव्हा आपल्याला हे ज्ञान मिळतं तेव्हाच आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. इकडे त्यांनी या स्लाइड मध्ये कथो उपनिषदातली एक गोष्ट सांगितलेली आहे की त्यांनी सांगितलंय की एक झाड असतं, त्या झाडाच्या डहाळीवर 2 पक्षी बसलेले असतात. एक जीवात्मा आहे, एक परमात्मा आहे. आणि हा जो जीवात्मा आहे हा फळ खाण्यामध्ये
दंग असतो आणि तो बघत सुद्धा नाहीये शेजारी आपल्या कोण बसलेला आहे. त्याला एखादं फळ आवडलं नाही, तो काय करतो, दुसऱ्या वरच्या फांदीवर जातो, ते फळ खातो. ते नाही आवडलं, खालच्या फांदीवर येतो. त्या झाडाचं फळ नाही आवडलं, दुसऱ्या झाडावर जातो. आणि दर खेपेला इतका दंग असतो. फळ कडू आहे तर तो शोक करतो, दुसऱ्या झाडावर जातो. हा परमात्मा त्याच्या बरोबर असतो आणि फळ चांगलं जरी आवडलं त्याला, तरी आणि चांगल्या फळाच्या शोधात असतो. तर हा परमात्मा जो आहे, दुसरा पक्ष बघतोय आता तरी याची वासना आहे जी संपेल, आता तरी फळं खाल्ल्यावर याचं पोट भरेल आणि माझ्याकडे बघेल. पण हा एवढा दंग असतो, हा बघतच नाही. ज्या क्षणी तो कृष्णाकडे बघेल, त्या क्षणी कृष्ण लगेच त्याला गोलोक वृंदावनामध्ये नाहीतर वैकुंठामध्ये घेऊन जाईल. पण असा असतो हा जो जीवात्मा आहे, म्हणजे आपण असे असतो, आपण फक्त आपली आसक्ती फळाबरोबर असते. आपण शेजारी आपल्या कोण आहे हे आपण जाणून सुद्धा घेत नाही आणि ती आपल्याला इच्छा सुद्धा नसते. हा, हरे कृष्णा. दिसतंय का तुम्हाला? पुढची स्लाइड 13.20. हा, पण माझ्याकडे अजून स्लाइड येत नाही, काय समजत ते. बरं, असू दे, मग मी वाचते. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. म्हणजे आता तुम्ही लक्षात घ्या, हा जो पक्षी आहे ना, जीवात्मा, याची वासना संपतच नाहीये. फळं खातोय एका झाडावर, वरच्या फांदीवर, खालच्या फांदीवर, आणि मग दुसऱ्या झाडावर जातोय. म्हणजे शरीर बदलतोय, इतकी वासना आहे त्याची. त्याच्यामुळे प्रकृतीने प्रत्येक वासनेसाठी वेगवेगळी शरीर केलेली आहेत आणि म्हणून 84 लक्ष योनी आहेत की आपल्याला प्रकृतीने सांगितलेलं आहे की तुम्हाला एन्जॉय करायचं आहे ना, तुम्हाला तुम्ही एन्जॉय करा. मग त्या तऱ्हेचं मी तुम्हाला शरीर देतो आणि त्या शरीरामध्ये तुमची जी वासना आहे, ती तुमची वासना तुम्ही तृप्त व्हाल. तर असं लक्षात घ्या की आपली इच्छा असते म्हणून आपल्याला हे शरीर मिळतं, म्हणून आपल्याला पुढचा जन्म मिळतो. श्रील प्रभुपाद एकदा अमेरिकेला एका बीच वरून चालले होते. तेव्हा काही लोक सर्फिंग करत होते आणि तासन तास त्यांचं सर्फिंग चाललं होतं. मग श्रील प्रभुपादांनी सांगितलं की यांचं पुढचं शरीर एक माशाचं शरीर आता ते तयार होत आहे. प्रकृती त्यांच्यासाठी शरीर तयार करून ठेवत आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला एखाद्या आपण छान दुकानात जातो आणि चांगलं कापड घेतो आणि मग ते शिवायला देतो आणि शिंपी एक 7-8 दिवस ते शिवत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या वासनेप्रमाणे प्रकृती आपल्याला टेलर मेड शरीर देत असते. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृती उच्यते. पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतु उच्यते. प्रकृती ही सर्व भौतिक कार्य कारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव संसारातील विविध सुख दुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. म्हणजे इकडे तुम्हाला उत्तर मिळतं की असा एक प्रश्न काही जण विचारतात की चांगल्या माणसांची वाईट का होतं. कधीही चांगल्या माणसाबरोबर वाईट होत नाही
आपण कुठेतरी काहीतरी वाईट केलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला ती अकाउंटेबिलिटी घ्यावी लागते. बघा या स्लाइड मध्ये दाखवलंय, हा जो माणूस आहे तो काहीही खातोय आणि अतिशय हावरट आहे, त्याच्यासाठी दुसरं शरीर, एका डुकराचं शरीर तयार होते, पुढचा जन्म त्याचा डुकराचा असणार आहे. तर त्या माणसाच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा बघतोय, अरे हा काही खातोय, प्राण्यांना खातोय, काही शिळं पाकळं सगळं खातोय, पण हे सगळं खाण्यासाठी मी त्याला हा जन्म दिलेला नाहीये, त्याला माझी प्राप्ती होण्यासाठी मी त्याला मानव जन्म दिलेला आहे. पण जर त्याला हेच खाण्याची आवड असेल ना, तर पुढच्या जन्मामध्ये त्याला मी एका डुकराचा जन्म देईन, म्हणजे त्याला रोज सकाळ संध्याकाळ रात्र या गोष्टी खाता येतील. तर अशा तऱ्हेने आपले जे विचार असतील ते प्रत्येक विचार कृष्ण जाणतोय. अरुण प्रभूजी आता दिसतंय की नाही? 13.22. बरं चालेल, आता मी म्हणते, पुरुष प्रकृतिस्थो हि भुंकते प्रकृती जान गुणान कारणं गुणसंगोस्य सत्सद्यो निजन्मसु. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. म्हणजे आता हे जे 3 गुण आहेत ना, या गुणांबद्दल मी तुम्हाला उद्याच्या अध्यायात सांगणार आहे, तेव्हा हा श्लोक तुम्हाला जास्त चांगला समजेल. पण आता तुम्ही लक्षात घ्या, हे जे 3 गुण आहेत ना, हे 3 गुण, या 3 गुणांनी प्रत्येक आत्मा बद्ध असतो आणि त्याप्रमाणे तो वागत असतो आणि त्याच्यामुळे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. श्लोक क्रमांक 23. मी वाचतो 13.23. उपद्रष्टानुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेतीच्या युक्तो देहेस्मिन् पुरुषः परः. तरीही या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. तर आता इकडे काय सांगितलंय, इकडे 3 कर्ते आहेत. कोण आहे? एक म्हणजे प्रकृती, जी आपल्यासाठी दुसरं शरीर तयार करत असते. एक म्हणजे परमात्मा, की जो बघतोय आपल्याला काय पाहिजे आणि आपल्याला जे काय पाहिजे ती इच्छा तो पुरी करतो, प्रकृतीला सांगतो. आणि तिसरा कर्ता झाला म्हणजे जीवात्मा. तर जीवात्मा काय करतो? जीवात्मा इच्छा करतो आणि मग जो परमात्मा आहे तो प्रकृतीला सांगतो आणि ती इच्छा पुरवतो. तर जो परमात्मा आहे तो कसा, त्याला काय म्हटलंय? उपद्रष्टा अनुमंता. म्हणजे आपल्या ज्या ज्या इच्छा वासना आहे त्याच्यामध्ये परमात्मा बिलकुल इंटरफिअर करत नाही. तो फक्त बघतो आणि परवानगी देतो, अनुमती देतो. आणि उपद्रष्टा आहे, तो फक्त बघतो आणि परवानगी देतो, अनुमती देतो. तो आपल्या इच्छेमध्ये कुठेही इंटरफिअर करत नाही. तो आपल्याला ते स्वातंत्र्य कृष्णाने दिलेलं आहे. हरे कृष्ण. अरुण प्रभूजी. आलो.
13.24 जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधींचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण म्हणजे माताजी. हा, म्हणजे हे जे ज्याला हे तत्व समजतं, ज्याला ज्ञान मिळतं प्रकृतीबद्दल, जीवाबद्दल आणि 3 गुणांचं, जेव्हा त्याला ज्ञान मिळतं तेव्हा मात्र तो पुनर्जन्म घेत नाही. म्हणजे जर तुम्हाला पुनर्जन्म घ्यायचा नसेल तर तुम्हाला ज्ञान मिळालं पाहिजे. मग ज्ञान मिळाल्यावर ज्ञानाचं ध्येय जे काय परमात्मा आहे त्याच्याकडे तुम्ही चालायला लागता आणि अशा माणसाला पुनर्जन्म नसतो. हरे कृष्ण. बरोबर. आता माझ्याकडे जो आलाय ना तो 25 इंग्लिश श्लोक दिसतोय. इंग्लिश फक्त दिसतंय. नाही ठीक आहे, मग मी वाचते. काही ना ध्यानाद्वारे, काही ना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काही ना निष्काम कर्माद्वारे, फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. म्हणजे जर तुम्हाला साक्षात्कार हवा असेल तर इकडे त्यांनी 3 मार्ग सांगितले. एक म्हणजे निष्काम कर्मयोग करायचा, फळाची अपेक्षा किंवा आसक्ती ठेवायची नाही. ज्ञान योग करायचा किंवा ध्यान योग करायचा. पण या तिन्ही मध्ये तुम्ही जास्तीत जास्त कृष्णाचा सत आणि चित रूप ओळखू शकाल. तुम्हाला आनंद मिळणार नाही. आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला भक्ती केली पाहिजे. आता आपले 1-2च आहेत. हो कृष्ण. माझ्याकडे स्लाइड तशी उशीर आहे. आता आली स्लाइड. 26. हो 26. 13.26. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्ममृत्यूचा मार्गही ओलांडतात. बघा, कृष्ण हा करुणा सागर आहे. आता समजा जर एखादा मित्र आहे, त्यांनी आपल्या मित्राला फोन केला की आज रविवार आहे, तू काय करतोयस, तर हा मित्र म्हणेल नाही मी काही करत नाहीये. मग हा मित्र त्याला अगदी आग्रहाने सांगे की आपण इस्कॉन मंदिरात जाऊया, तिकडे आज छान प्रवचन आहे, भगवद्गीतेवर आहे, भागवतमवर आहे क्लास, चल आपण जाऊया. हा मित्र म्हणेल छे बाबा असल्या ठिकाणी मी काही येत नाही आणि हवं ठीक आहे संध्याकाळी मी काही करत नाहीये, पण आपण एका चांगला सिनेमा बघायला जाऊया, हॉटेलमध्ये जाऊया. पण हा मित्र ऐकत नाही. हट्टाने आणि आग्रहाने आपल्या मित्राला मंदिरात घेऊन जातो. मंदिरात घेऊन झाल्यावर तो खूप सुंदर प्रवचन ऐकतो, भागवतम ऐकतो, भगवद्गीता ऐकतो. 3 तास खूप छान जातात. प्रसाद वगैरे घेऊन घरी जातात. आता याला ज्ञान मिळतं किंवा याला तो आकर्षित होतो, मला आणि कृष्ण कथा ऐकायची, आणि अशा तऱ्हेने तो दर रविवारी आपल्या मित्राबरोबर जाऊ लागतो. तेव्हा कृष्ण बघत नाही हा माझ्याकडे याला माझ्याकडे यायचं नव्हतं, पण कसा तरी हा माझ्याकडे आला नाही. कसंही तुम्ही जरी कृष्णाकडे गेला तरी चालतं. कृष्ण काय करतो, आपल्याला जन्म मृत्यू चक्रातून सोडवतो. पण इकडे एक आहे, काय सांगितलंय, अधिकाऱ्यांकडूनच ऐकलं पाहिजे. अधिकारी म्हणजे कोण, जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, जे बॉनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर्स आहेत, जे एका परंपरेत आहेत, त्यांचंच आपण ऐकलं पाहिजे. हरे कृष्ण. प्रभूजी. हो, पुढची स्लाइड अजून आली नाही का? बरं मी वाचते. हे भरत शब 26 पुढची स्लाइड अजून आलेली. बरं, हे भरतर्षभ चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ
याच्या केवळ संयोगापासून निर्माण होते. म्हणजे आपल्याला समजतं जे काही सजीव आहे, जे काही निर्जीव आहे, ते प्रत्येकामध्ये क्षेत्रज्ञ आहे. कारण जे काही अचर अचर जे अस्तित्वात आहे ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचा एक कॉम्बिनेशन आहे. भलं आपल्यामधली जी चेतना असते ती विकसित झाली असते, ती चेतना पर्वतामध्ये विकसित झालेली नसते. म्हणून आपण काय म्हणतो, हा पर्वत जो आहे हा निर्जीव आहे. पण याच्यावरून आपल्याला समजतं की जगामध्ये कुठलीच गोष्ट निर्जीव नाहीये, प्रत्येकामध्ये क्षेत्रज्ञ असतो. हरे कृष्ण. ऐकू तुम्हाला दिसते का स्लाइड? बरं, मी वाचते. 28वा श्लोक आहे. समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यत्सु अविनश्यतं य पश्यति स पश्यति. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीच विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. म्हणजे आपल्याला काय समजतं इकडे की जी आपली दृष्टी आहे, आपण जेव्हा बघतो तेव्हा काय बघतो, दुसऱ्यांमध्ये सुद्धा आपण परमात्म्याला बघतो का? आणि असा जो माणूस य पश्यती स पश्यती, ज्याला दिसतं की प्रत्येकाच्या शरीरामध्ये तोच अविनाशी परमात्मा आणि जीवात्मा आहे, हा जो माणूस आहे हा यथार्थ रूपाने पाहतो. आणि याचा परिणाम काय होतो की तो त्या माणसाची अधोगती कधीच होत नाही. बघा, याला म्हणतात विजन ऑफ नॉलेज, ज्ञान चक्षु या माणसाला आहे. त्याच्यामुळे तो असं बघत नाही हा कुत्रा आहे, हा मोर आहे, हा चांडाळ आहे, किंवा हा पक्षी आहे, हा वाघ आहे. नाही, तो बघतो प्रत्येकांमध्येच परमात्मा त्याला दिसतो. त्याच्यामुळे तो बाह्य रूपाला काही महत्व देत नाही. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परम गतीला प्राप्त होतो. आता बघा, कृष्णाने सांगितले जर तुम्हाला या 24 तत्वांच्या क्षेत्रातून आत्म्याला बाहेर पडायचं असेल तर आत्म्याला काय करावं लागतं? नम्रता, अहिंसा, अनेक गुण सांगितले, ते गुण आत्मसात करावे लागतात. मग जो प्रत्येकामध्ये ज्याला तो परमात्मा दिसतो, ज्याला ज्ञान चक्षु आहे, त्याची कधीच अधोगती होत नाही आणि त्याला परमात्म्याची प्राप्ती होते. मग असं कसं होतं बघा, आता समजा जर एक याचं प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन मी तुम्हाला सांगते की हा जो माणूस आहे, एखाद्या वेळेस हा जो साधू आहे, त्याला समजा जर एका माणसाने मदत केली ना, तर तो त्या माणसाला मनापासून धन्यवाद करेल आणि खूप चांगलं बोलेल त्या माणसाकडे. पण एखाद्या माणसाने या साधूला मदत केली नाही, अजिबातच मदत केली नाही, उलटा त्याचा अपमान केला, तरी त्या माणसाकडे सुद्धा तो नम्रतेने नम्रतेने वागेल का? कारण त्याच्यामध्ये सुद्धा तो परमात्मा बघेल. असं केल्यामुळे
त्याची अधोगती कधीच होणार नाही आणि त्याला परमेश्वराची प्राप्ती होईल. ज्यांनी त्याला मदत केली आहे त्याच्याकडे तो अटॅच होणार नाही, त्यालाही तो मदत करेल, त्याच्यावरही प्रेम करेल. आणि ज्या माणसाने त्याचा अपमान केलेला आहे त्या माणसाकडे सुद्धा तो जाणून हा परमात्मा आहे म्हणून त्याला उलट्या शिव्या देणार नाही किंवा त्याचा अनादर करणार नाही. तर अशा तऱ्हेने हा जो माणूस आहे त्याला, ज्याला ज्ञानचक्षु आहे, त्याला परम गती प्राप्त होते. हरे कृष्णा. दिसतंय का अरुण प्रभूजी? भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. म्हणजे बघा, हे आपण एक जे शरीर रूपी यंत्र आहे त्या यंत्रामध्ये हा जीवात्मा बसलेला आहे, पण सगळे कंट्रोल्स कोणाच्या हातात आहेत? कृष्णाच्या हातात आहे. हे जो पाहतो आणि हे ज्याला समजतं तोच प्रत्यक्षात पाहतो. तुम्ही बघितलंय का, जेव्हा गाडी शिकवतात तेव्हा सगळे कंट्रोल्स त्या ड्रायव्हरच्या हातात असतात, आपण स्टिअरिंग नुसतं फिरवत असतो. म्हणजे काय, आपल्याला गाडी आली का? आपल्याला गाडी आली नाही. तर अशा तऱ्हेने ज्याला समजतं की परमात्मा जो आहे तो डायरेक्शन देत असतो, तो अनुमती देत असतो, तरच आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. तर ज्याला हे समजतं तो प्रत्यक्षात पाहतो. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्व व्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्म दृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी त्या शरीरामध्ये तो मिसळत नाही. आता आकाश बघा सर्व व्यापी आहे, पण पृथ्वी बरोबर ते कधी मिसळलेलं दिसतं का तुम्हाला? नाही. सर्व व्यापी असून ते कशातही मिसळत नाही. त्याचप्रमाणे आपल्या हृदयामध्ये जरी आत्मा स्थित असेल तरी आपल्या हृदयातले जे द्रव्य आहे, जे मसल्स आहे, याच्या बरोबर आत्मा मिसळत नाही. हे भारता, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. आत्मा कुठे असतो? आत्मा हृदयामध्ये स्थित असतो, परंतु याचा जो परिणाम आहे हा पूर्ण शरीरावर दिसतो. ज्याप्रमाणे सूर्य एकटाच सर्व विश्वाला प्रकाशित करतो, अगदी त्याचप्रमाणे हा जो आत्मा आहे हा हृदयात स्थित असला तरी त्याचा जो इफेक्ट आहे हा पूर्ण शरीरावर असतो. जे ज्ञान चक्षुच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. म्हणजे जर तुम्हाला परम ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे तर मात्र तुम्हाला ज्ञान चक्षु पाहिजे. त्यांनी तुम्ही ओळखू शकता की मी हे शरीर नाही. तुम्ही क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला जो फरक आहे हा समजू शकता. फरक समजल्याबरोबर ज्ञानाचं जे ध्येय आहे ते तुम्हाला दिसू लागतं आणि तुम्ही कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी दृढतेने प्रयत्न करू लागता. हा शेवटचा श्लोक होता. आता आज आपण काय काय शिकलो? की अर्जुनाने 6 प्रश्न विचारले. प्रकृती म्हणजे काय? पुरुष म्हणजे काय? क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्रज्ञ म्हणजे काय? ज्ञान म्हणजे काय? आणि ज्ञेय म्हणजे काय? मग हे सर्व कृष्णाने सविस्तरपणे सांगितलं. क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान जर तुम्हाला मिळवायचं असेल तर कुठले गुण आत्मसात करावे लागतात. मग त्याच्यानंतर ज्ञेय म्हणजे काय आणि पुरुष आणि प्रकृतीबद्दल कृष्णाने सांगितलेलं आहे. मग ज्ञानाची दृष्टी ज्याला असते त्याला कृष्ण प्राप्ती
होऊ शकते. तर अशा तऱ्हेने हा अध्याय आता संपलेला आहे. दीपाराणी माताजी आलेल्या आहेत का? नाही, चालेल. मग मी गीता महात्म्य वाचते आणि मग तुम्हाला काही प्रश्न असतील तर प्रश्न घेते.